हायवे लगत असलेले पेट्रोल पंप 24 तास चालू असतात, पण कणकवलीच्या असलदे पेट्रोल पंपावर कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार दिसून आला। असलदे येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंप हा रात्रीच्या वेळेस कोणत्याही सूचना फलक न लावता कर्मचाऱ्यांनी लाईट बंद केली आणि त्यानंतर उद्धट भाषेत उत्तरही दिली। असलद्याचा पंप किती ते किती बंद असतो? रात्री 11 वाजल्यापासून बंद असतो। बंद तुमच्याकडे काय लिहिलेलं आहे? लिहिलेलं लिहून ठेवलात काही लिहिलेलं नाही, तिथे लाईट पूर्ण बंद आहे म्हणजे लाईट बंद आहे, पण तुम्ही सांगा ना, सांगा की बाबा उलटून सांगा ना। हॉर्न ऐकताय तुम्ही? हॉर्न ऐकताय ना? काय मारायचं एवढं तुम्हाला समजत नाही? लाईट समजत नाही म्हणजे पेट्रोल पंप 24 तास चालू असतो। पेट्रोल पंप 24 तास चालू असतो। तक्रार करतो आम्ही, म्हणून चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून त्याच्यासाठी, समजलं ना? पेट्रोल पंप 24 तास चालू असतो म्हणून तुमच्याकडे आम्ही उभे आहोत। 25 तास चालू असतो, कुठं तक्रार करायची का? हे बघा, उलट बोलू नको, आम्ही सरळ शिस्तीत चांगलं सांगतो। दांडे घेऊन ठोकायचं नाही ते. कोणी दांडे जर जागे होता तर बाहेर काय नाही आला तुम्ही? अजून पण खोटं बोलायचं ना, ऐका, जागे होता तर तुम्ही बाहेर काय नाही आलेत? बाहेर इथे काय दिवसभर कोण चालू नाही, हे नाही। ठीक आहे, 24 तास बंद असतो ना पंप? बंद असतो, हो. 24 तास बंद हो, असतो बंद ना? असतो। ठीक आहे, मग आता लाईट कशी काय भेटली तुमची? तुम्हाला पुढचं काय बोलायचं? आता लाईट कशी काय भेटली तुमची? तुम्हाला बोलायची जरूर लाईट आता नाही। कशी काय भेटली? जर बंद आहे ना, बंद लाईट कशाला चालू केला तुम्ही? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।